मंडे आज सकाळी गौरी कधी येता ह्याचीच वाट बघत होते, कारण आमका शेतीच्या कामासाठी ओवळी गावात जायचं होतं. आणि मंडे आता जास्त करणार शेती ही मोठ्या प्रमाणात पॉवर विडरवरतीच केली जाता. पण शेतीसाठी आपल्याकडे कोणतं पॉवर विडर बेस्ट ह्याचीच माहिती घेऊच्यासाठी आपण आज इल्लेलो. सध्या मोठी समस्या म्हणजे मजुरांची कमतरता, वेळेची बचत, पेट्रोलचा वाढतो खर्च. त्यामुळे अशी यंत्र हवी जी जलद सुद्धा काम करतील आणि इंधन सुद्धा वाचवतील. म्हणूनच आज आम्ही घेऊन इलो HI+ पॉवर्ड बाय होंडा पॉवर विडर, जो की शेतकऱ्यांचं काम जलद, सोप्या आणि इंधन सुद्धा वाचवता. नमस्कार मंडळी, आज आपण असो ओवळी या गावात आणि आपल्यासोबत काका असतात. तर सगळ्यात पहिला काकांका त्यांचं नाव विचारूया आणि काका कोणकोणती शेती करतात आपण विचारून घेऊया. काका तुमचं नाव कसं? सतीश पटू परब, ओवळे. शेती, भात शेती, कुळीद, नाचणी आणि भाजीपाला. काका, आपल्या इकडे शेती करताना तुमका असं काय वाटतं की कोणकोणते अडथळे निर्माण होतात? अडथळा म्हणजे वेळ मजूरदार भेटत ना. मजूरदार भेटले तर परत हाताने काम करावे लागलं तर वेळ लागतो, आणि मशीनने काम करावं लागलं तर झालं तर पेट्रोलचा खर्च बघावा लागतो. काका, तुम्ही पॉवर विडर कधीपासून यूज करताय? 1 वर्षापासून पॉवर विडर यूज करतो मी. ते जर का कशी माणसं घातली तर वेळ भरपूर लागायचा. आता पॉवर विडरमुळे काम सोपं झालं, फास्ट होतं. काका, या पॉवर विडरच्या यूज नंतर तुमका याचा सगळ्यात मोठा फायदा काय वाटतं? या पॉवर विडरमुळे रान येत नाही, चिखल व्यवस्थित होतो आणि इंधन बचत म्हणजे पेट्रोल बचत होते. वेळीच जर गवताचा नियंत्रण नाही झाला ना तर पिकांच्या वाढीवर परिणाम होतात. तसेच यंत्र जास्त इंधन वापरत असल्यास शेतीचा खर्च सुद्धा वाढतात. तर म्हणजे या सर्व समस्यांचं समाधान म्हणजे HI+ पॉवर्ड बाय होंडा पॉवर विडर. या पॉवर विडर मध्ये होंडाचा इंजिन दिलेला असा, जा की विश्वासार्ह कामगिरी सोबत इंधन बचतीसाठी ओळखला जातं. हे यंत्र चालवणे एकदम सोपे असं, शेतात चांगला नियंत्रण मिळता, त्यामुळे काम सुद्धा लवकर होता. काका, तुम्ही पॉवर विडर घेताना होंडा कंपनीचं घेऊचो कशामुळे ठरवलात? कंपनी ब्रँडेड कंपनी आहे आणि सर्व्हिस पण जवळ आहे, आणि टोल फ्री नंबरमुळे आम्हाला कंपनीपर्यंत पोहोचवायला सोपं पडतं. मंडळी, या पॉवर विडरचे मुख्य फायदे म्हणजे तण नियंत्रण आणि माती मशागतीसाठी उपयुक्त, मजुरांवरील अवलंबित्व कमी करण्यास मदत, शेतीची कामे जलद आणि सोपी करता, इंधन बचतीची कार्यक्षमता, लहान व माध्यम शेतांसाठी उपयुक्त, होंडा इंजिनाची विश्वासार्हता, भाजीपाला, बागायती आणि ओळीतील पिकांसाठी उपयोगी. तर मग मंडळी, आजच तुमच्या जवळच्या होंडा पॉवर डीलरशी संपर्क साधा, प्रात्यक्षिक नक्की घ्या. डिटेल्स कॅप्शन मध्ये दिलेले असतात आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.